Guys, good morning. So I want to talk about one movie. Just I was seeing a lot of movies. As in this movie, it's kind of different presentation, and the way it the way it had shooted and cinematography of the movie is perfect. Everything in this movie is just perfect. 2012 Sicario. Sicario means the hitman, the one who hits and hunt. So the movie is all about Mexican cartels, how they work, the officers from all the different defense fields of a country, USA, they all together, FBI, then other organization, government organization, they all are put together to find out one person who is head of that cartel, and by any mean find out him. That's the main point and story of this movie. The presentation is excellent. Emily Blunt, I mean, what I'll say, The Quiet Place, then this movie, she's perfect. Then Josh Brolin is, I don't have words, man, it's amazing movie. Then Del Toro, what's Alexandro, what is his name here, I'm not remembering, whatever. So that's the story, the way they chase that guy, the head of that cartel, Mexican cartel, how it works, who is the Alejandro in this movie, what he does. Benicio Del Toro played that role. Then how Josh Brolin working with him to hunt that one person, and one personal story is also hidden behind this, about the character of Alejandro shown in this. Then Emily Blunt's character, it's brutal, but it's shown perfectly. You'll feel that if this is what happens, then it's pretty much brutal and cruel. You should see this movie, man, to know how it works, to know what is the concept and how this movie take you to the different viewpoint, to the different process of thinking. It will give you something to think. So definitely watch this movie. Brutality, then the way of cinematography, it's just perfect. The one of the best movie in recent times, even though it was came in 2014, I guess. Yeah, I don't know. Just watch it, okay? That's my short opinion about Sicario, the second part, or as I would say, the continuation of that movie had just came in a few months back. I want to watch that also. I'll check out Josh Brolin is there, then Benicio Del Toro is there. I'll watch and I'll review that also. So just watch it, watch that movie and enjoy. Thank you.
हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो. संजू खूप कॉन्ट्रावर्शियल अवेटेड मूवी या टाइम पिरियडमधली 2018 सध्याच्या चालू असलेल्या मी पाहिली जस्ट एक दिवसापूर्वी. माझं ओपिनियन काय आहे याच्याबद्दल, तर याच्यामध्ये प्रेझेंटेशन ज्या पद्धतीने केलं आहे संजय दत्तच्या लाईफबद्दल आणि याच्यामध्ये काही पॉईंट्स त्यांनी दाखवलेत, ते बघितल्यानंतर जे कोणी त्याला गुन्हेगार समजतात त्यांचा व्ह्यू थोडासा तरी नक्की चेंज होईल. जसं की तो एंडिंगला म्हणतो संजय दत्त की त्याच्या ज्या चार्जशीट होती सुप्रीम कोर्टातली, त्याच्यामध्ये हा चार्जच त्याच्यावरती नव्हता की त्याच्या घरी RDX ठेवण्यात आलं आहे. तो एक खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे या सर्व मूवीमध्ये. देन सेकंड पॉईंट आहे की तो ज्या पद्धतीने सांगतो की मीडिया कशा पद्धतीनं प्रेझेंटेशन करतं, द क्वेश्चन मार्क व्हाय हा ठेवून, जेणेकरून ते सेफ राहतात आणि माणस लोकांच्या मनामध्ये हा थॉट जातो की बाबा हे खरोखर असेल, जशी मिसअंडरस्टँडिंग होत जाते. हे इंडियामध्ये सध्याही प्रचंड होत आहे. मॉब लिंचिंगच्या केसेस असतील, व्हॉट्सॲपवरून मॅसेज स्प्रेड होणं असेल, त्याच्यातून होणाऱ्या किलिंग असेल किंवा बाकीचं जे ओनर किलिंग आहे ते बाकीचं असेल, तर ह्या सर्व गोष्टी खूप होतात इंडियामध्ये. आजकाल आपण बघतोय प्रचंड होत आहे. ज्यावेळेला हे घडलं त्याच्या बाबतीत त्यावेळेला असं दाखवण्यात आलं मूवीमध्ये की न्यूजपेपर असेल किंवा मीडिया असेल तो जस्ट एक्सप्लोर होत होता, ॲक्टमध्ये येत होता, त्याच्यामुळे बऱ्याच मिसअंडरस्टँडिंग झाल्या. आणि त्याने शेवटी शेवटी एका ह्याच्यामध्ये दाखवले सुद्धा की कसं त्याचा फ्रेंड मित्र त्याच्याबद्दल मिसअंडरस्टँडिंग करून घेतो, हे सगळं दाखवलंय. ओके, इट्स नॉट अ बिग डील. त्याच्यानंतर त्याच्या लाईफमधल्या स्टार्टिंगच्या पिरियडमध्ये ड्रग्ज ॲडिक्शन, तेही खरं आहे ड्रग ॲडिक्शन हे खूप वर्स्ट आहे, खूप बॅड आहे. आणि त्यांनी जे जे काही दाखवलं आहे ते खूप रिअलिस्टिकली प्ले केलं आहे. आणि तो कसा बाहेर निघतो, मग त्याला बाहेर पडल्यानंतर समजतं की बाबा आपल्याला ह्याच्यामध्ये कुणी इन्व्हॉल्व्ह केलं आहे आणि त्याच्यात त्यालाही कसं आपण टॅकल केलं पाहिजे, ही एक पॉझिटिव्ह गोष्ट दाखवण्यात आली आहे. सुनील दत्तचा रोल ज्या पद्धतीने निभावला आहे परेश रावलने तोही सुंदर आहे. सगळी प्रेझेंटेशन खूप चांगली आहे, शिकण्यासारखं बरंच आहे या मूवीमधून. अपार्ट फ्रॉम दॅट की हा प्रश्न राहतो की संजय दत्त टेररिस्ट आहे किंवा नाही, आता ते काय झालं आहे, त्या क्षणी काय घडलं आहे किंवा ॲक्च्युली खरी प्रोसिजर काय होती ते देवालाच माहिती आहे. म्हणजे आपण त्याच्यावर काहीच बोलू शकत नाही कारण आपण तिथे नव्हतो आणि आपल्याला काही इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये नाही आहे. जर ते पोलीस केस असेल, कोर्टाची प्रोसिजर असेल, आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नव्हतो, त्यामुळे आपल्याला काही माहिती नाही. फक्त एक गोष्ट मात्र आहे, जर तो हे म्हणतो आहे मूवीमध्ये की चार्जशीटमध्ये त्याच्यावरती हा गुन्हाच नव्हता की RDX त्याच्या घरी ठेवलं गेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याला टाडामधून वगळण्यात आलं होतं. टाडाची केस नंतर विड्रॉल करण्यात आली, आर्म्स ॲक्टमध्ये त्याला जी व्हायची ती शिक्षा झाली. जर हे खरं असेल तर हे थिंकेबल आहे थोडंसं आणि त्याच्याबद्दल विचार करण्यासारखं आहे. सो ओवरऑल काय आहे की त्यांनी एक प्रेझेंटेशन ठेवलं आहे, आपण बघू शकतो. ह्याच्यामध्ये अति इमोशनल होण्याची गरज नाही किंवा अति हार्श होण्याची गरज नाही, एक सेन्सिबल माइंड ठेवून आपण बघू शकतो, थिंक करू शकतो आणि आपण डिसाईड करू शकतो. दॅट इज संजू. बघा, नक्की बघा, एन्जॉय करा आणि डिसाईड करा तुम्हाला काय वाटतं काय नाही. थँक्यू, थँक्स अ लॉट फॉर वॉचिंग. हाय, सूरमा संदीप सिंगच्या लाईफवरती पूर्णपणे फोकस असणारा आणि त्याच्या आयुष्याबद्दल सांगणारा हा मूवी अतिशय सुंदर आहे. गाणीही अतिशय सुंदर आहेत. प्रत्येक इंडियनने हा बघावाच, नक्कीच बघावा. मी तर म्हणेल नक्की नक्की कंपल्सरी बघावा. खूप सुंदर मूवी आहे. ते निरागसपणे त्यांचं प्रेझेंटेशन, तापसी पन्नूचा अभिनय तोही अप्रतिम आहे आणि रियालिटी दाखवले. म्हणजे इंडियन टीममध्ये, मग ते क्रिकेट असेल, फुटबॉल असेल किंवा हॉकी असेल, वॉट एवर, त्याच्यामध्ये सिलेक्शन होताना कशा पद्धतीनं त्या ज्युनियर लोकांना ट्रीटमेंट दिली जाते ते प्रेझेंटेशन खूप रिअलिस्टिक आणि चांगलं वाटतं.
त्याच्यानंतर लोकांचे हॉकीकडे बघण्याचे व्ह्यूज कसे आहेत त्याच्याबद्दलचं प्रेझेंटेशन खूप सुंदर आहे. आणि ॲक्टिंग तर अप्रतिम केलं आहे सर्व कलाकारांनी, सुपर ॲक्टिंग आहे. आणि हा ह्याच्यामध्ये जो मॅसेज आहे की म्हणजे ते त्याला पॅरालिसिस झाल्यानंतर सुद्धा तो कशा पद्धतीने त्याच्यातून रिकवर करतो वगैरे वगैरे सगळं, ते खूप इन्स्पायरिंग आहे. आणि मला, मी जो वाचलं आहे बुक हॅल एलरॉडचं द मिरॅकल मॉर्निंग, तर त्याच्याशी खूप मिळतं जुळत आहे अबाउट पॅरालिसिस खूप मिळतं जुळत आहे. त्याच्यामुळे मला तो मूवी खूप आवडला. आणि म्युझिक तर प्रचंड इन्स्पायरिंग आहे. ऐका, गाणी डाउनलोड करून घ्या, ऐका, गाण्यावरती बघा, कुठेही ऐकायचं ऐकून ऐका तुम्हाला हवी त्यावेळी. इन्स्पायरिंग आहेत, खूप सुंदर आहेत. आणि नक्कीच प्रत्येक भारतीयाने हा बघावा मूवी. या एवढंच शॉर्टमध्ये माझं ओपिनियन आहे. नक्की बघा, एन्जॉय करा, इन्स्पायर व्हा. आणि खरे ॲथलीट काय असतात, किती हार्डवर्क करावं लागतं, कोणत्या प्रमाणात करावं लागतं, याच्याबद्दलचं जे ड्रॉइंग त्यांनी जे रंगवलं आहे ते खूप सुंदर आहे. नक्की बघा, एन्जॉय करा. ओके, थँक्यू. थँक्स लॉट फॉर वॉचिंग. थँक्यू.